गडचिरोली जिल्ह्यांमध्ये वन हक्क पट्टेदारांना ऑनलाईन नोंदणी करताना येत असलेल्या अडचणीमुळे त्यांच्या धानाची अजूनपर्यंतही खरेदी करण्यात आलेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर मोठे संकट कोसळलेले असून त्यांची नोंदणी ऑफलाईन पद्धतीने स्वीकारून धान खरेदी करावी अशी मागणी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी अधिवेशनात बोलताना केली. या धान खरेदीमध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे की माझी विनंती आहे की या धान खरेदीच्या ऑनलाईन सिस्टीम मध्ये थोडासा गडचिरोली जिल्हा खास बाब म्हणून जे वन हक्क पट्टे धारक आहे त्यांना विशेष बाब कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली त्यांना आपण ज्यांना ऑनलाईन होत नाही त्या लोकांना कलेक्टरच्या अध्यक्षतेखाली त्यांना एक संयुक्त समिती नेमावी आणि जे ऑफलाईनवाले सिस्टीम त्यांना ते मान्यता देऊन त्या लोकांचे धान खरेदी करण्यास त्यांना सांगावं आणि आपल्याला 31 मार्चपर्यंत या धान खरेदीला मुदतवाढ देण्यात यावी.